साकुरा चॅनलच्या जपानी भाषा मराठीमध्ये शिकूयाच्या 6व्या भागात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हिरागाना शब्दकोशामध्ये एकूण 46 अक्षरे असतात. मागील 4 भागात आपण 40 अक्षरे शिकलो. आता आपण शिकूयात शेवटची 6 अक्षरे. पहिले अक्षर या. दुसरे अक्षर यू. तिसरे अक्षर यो. चौथे अक्षर वा. पाचवे अक्षर ओ. सहावे अक्षर अन. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.